ह्यो माझो मित्र श्रीकृष्ण सावंत आपल्या करमळीवाडीतलो तो मुंबईक असता आता चतुर्थीसाठी गावा गेलो आणि गणपती बघून गेलो कालच आमचो मी काल नव्हते मी काल देवगडात गेले त्याच्यामुळे मला आज भेटलो तर आज माझ्या घरी संचित इलो संचित ठाकूर व्लॉग्स तुम्ही बघितलं असतला ह्याचं चॅनल मी डिस्क्रिप्शन मध्ये खाली देते तुमका लिंक त्यावर तुम्ही सबस्क्राईब करा आणि संचितने आज काल मी त्याच्या घरी गेलेलो आहे त्याचा गणपती बघितलाय आणि आज तो वेळ काढून माझ्यासाठी इलो असो खूप खूप धन्यवाद आणि हा आमचं इको फ्रेंडली डेकोरेशन गणपतीची मूर्ती पूर्ण इको फ्रेंडली आहे ते मातीची मूर्ती आहे आणि ह्या आतमध्ये कागदाचे हे लब्धे म्हणजे हा आणि त्या कागदाच्या ह्याच्यात ते गवत भरलेला आणि बाहेरनं मांजरपाट वगैरे लावून कलर वगैरे करून डेकोरेशन केलेला सो हा हा सगळे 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 म्हणजे तर संचित डेकोरेशन बनवलंय एकदम भारी वाटतंय हा ते सगळे केले मग आता जोक थांब जोक नाही घरी जाऊचा ना आज दिवस ठीक आहे चल नंतर परत कधीतरी आपण एकत्र येऊ नक्की आपण भेटू नक्की नक्की ओके त्यात ना बँक बॅलन्स नमस्कार मित्रांनो मी अक्षय नेरुरकर मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज काय सुनू आज काय अनंत चतुर्दशी काय चसू नाही अनंत चतुर्दशी म्हण म्हण ना येणं नाही ना मग दिसता त्याच्यावर म्हण अनंत चतुर्दशी आज बाप्पा जातलो ना चतुर्दशी नाही रे अनंत चतुर्दशी असा म्हण अनंत चतुर्दशी म्हण अनंत चतुर्दशी म्हण चतुर्दशी न हे काय म्हणत आज बाप्पा जातले आज आपल्या घरात जातले बाप्पा हा अनंत अनंत चतुर्दशी हा आज जातले बाप्पा आज बाप्पा घरा जातले बोल ना मग तुझ्या हातात नाही देऊचे तुझ्या हातात गदा ना गदा मस्त दिसत तुझ्या हाती जय हनुमान म्हण जय हनुमान जय हनुमान माझ्या कपड्याला मारून जय जवान जय किसान सैनिक झालं म्हणतो तू सैनिक आधी होतल अनंत चतुर्दशी आणि आज गणपती सगळे जातले विसर्जन आहेत आमच्या हा तुम्ही जेव केव्हा आमच्याकडे आमच्या घरात जेवण करत मोरया गणपती बाप्पा हात अवसर जेव केव्हा सांगता हा तुका नाही डिस्टर्ब हा आई बघा बोल ऐकलं गणपती हात अवसर जेव केव्हा नाहीतर गणपती काय हा गणपती गेलं तर तुमका हे जेव मिळाचा नाही असं म्हणता तो आणि काय सोनू सांगू तुका काय पावसात काय झाडा तुटतली पावसात तुमची झाडा तुटली अरे खैचा काय काढतोय या पावसात तुमची झाडा तुटली हे एका काय अर्थ रात्र होऊन तुम्ही जुनं होताला मम्मा बोलतो ती व्हिडिओ कॉल केला तो व्हिडिओ कॉल केला मम्माने व्हिडिओ कॉल केला मम्मा मग तुका फोन करते म्हणून सांगता गो बोल बाबू इथे इकडे राजू काकाचं घर राजू काकाचं दुकान आहे ह्या समीर काकाचा आणि इकडे गणपती असता पाटकरांचो अवी ठाण्यावर नाही इलो अवी आपलं मित्र लहानपणापासूनचो इकडे आणि हो त्यांचो गणपती
ह्या वर्षी आपले ठाण्यातले सबस्क्रायबर होते, व्हिडिओ बघतात आपले आणि कालच भेटलेले अंगणवाडीत तेव्हा मला सांगितलं की व्हिडिओ छान असतात, सो त्यांच्यासाठी एक थँक्स. सगळ्यांनी सपोर्ट करा त्याला पण. आणि त्यांचं पण गणपती आज विसर्जन, सगळ्यांचंच बाजारातलं आज गणपती विसर्जन. मोरया गणपती बाप्पा मोरया, सुनील मामा की जय, गौरी ताई की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ह्यो आपलं मोहन काकांचो गणपती, मोहन पांजरी, सागर पांजरी, ही काकी आणि मयू. तो आपलं विलास काकाचो गणपती हा, विलास पांजरी आणि परिवार, यशचो गणपती हो. तर गणपतीच्या विसर्जनाक सुरुवात झाली आहे आणि आरती चालू आहेत सगळ्यांच्या घराकडे. हळूहळू एक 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 घर करीत पुढे येतो. आता 3 घरं झाली आणि बाकीचे अर्धे गणपती गेले आणि अर्धे गणपती असत तर पाटकरांच्या घराकडे येतात. हे आपले पोलीस पाटील आणि हे त्यांचा गणपती. राजग्याचो गणपती राकेश तिरोडकर बिट्टू. पम्यादादाचा गणपती प्रमोद पाटील आणि परिवार यांचा गणपती. पम्यादा स्वतः पेंटर आहे, त्यांनी स्वतः ह्यो केलेलो हा गणपती. रोहित परब आणि रुपेश परब आपले मित्र, त्या बाजारातलं पहिलं गणपती, पहिला घर. ह्या गावकरांचा गणपती आहे आणि डेकोरेशन संपूर्ण इको फ्रेंडली आहे. हे आपले पत्रावळी असतात ना, जुन्या टाईपचे पत्रावळी जे आपण वापरू जोक, आणि हे द्रोण त्यांचं डेकोरेशन केलेला, सुंदर डेकोरेशन केलेला. गणपती आपलं बाहेर घेतल्याने या विसर्जनासाठी.